तुमचा बर्थडे केला, तुमचा बर्थडे केला. आता बघा खेकडा भेटला एक. अरे गेला भाजून का घरात सोडून काय करणार? थांब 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 दाखवू दे. बघा बिन अंगड्याचा किरवा या. आवलीची व्हिडिओ केलेली ह्या नाही केलेली रे, एक पण नाही केलेली. चल मी आमच्या कंपाऊंडमध्येच केले फक्त ती, म्हणजे आवलीची पण नाही, कंपाऊंडात दाखवायला गेलं त्यावेळेसच व्हिडिओ केले. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश बोलतो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आज संडे आहे. किती तारीख आहे रे? मला नाही, 29 आहे. हां 29 तारीख. आज बोरा बिरांना असं जात नाही आम्ही, म्हणजे असंच गोठणीकडे इकडे तिकडे फिरायला चाललो आहे. आज त्याच्या आधी गोठणी जातो, बघता काय इकडे भेटला तर. करवंद बिरवंद पण झालेत आता भरपूर ठिकाणी. मला माहिती नव्हतं करवंद सगळीकडे झालीत म्हणून, पण मी आज सकाळी उंबराच्या पाण्याकडे आमच्या इकडे गेलेलो, त्यावेळी पण मला भेटली करवंद. आणि या संकेतला पण माहिती आहे, संकेत आहे पुढं आणि कोण आहे दिगू. हे कुत्रा कुठे गेला पुढे. बघता आज पहिलं गोठणीवर जाता. गोठणीवर जाम झालेले आपल्या मागच्या 2 आठवडे झाले असतील ना रे, 2 आठवडे झाले. त्या 2 आठवडे झाले असतील त्यावेळी आलो मी इथे खाली गोठणीवर. दाखवता काढू मित्रांनी बघा जाता जाताना करवंद दिसली मस्त. पिशवी आहे माझ्याकडे, टाकून दे. धर ना, ठेवून आता, नंतर येते घेऊ. मग आता ही काय करणार आहे? खाशी झाल्या साड्यानं काय करता तुम्ही असं? काढ मग आता ती पिशवी, ती पुढे घेऊन गेला तू. मित्रांनो करवंद झालीत भरपूर ठिकाणी. आता पहिली काढून घेता, नंतर परत येताना आठवण नाही होत मला. व त्या साईडला पण आधी बघा भरपूर आहेत करवंद. तर मित्रांनो आलो आम्ही गोठणीवर आमच्या. एवढे धावतात आहेत काय आधी जाम. हे बघा ही विहीर चालू केलेला आहे त्या पाणीचा, म्हणजे आता किती दिवस झाले असेल मला पण आठवडा झाला असेल, 1 आठवडा होऊन गेला असेल. याच्यात अजून पाणी आहे, नाहीतर नंतर मे महिना आला ना पुन्हा आटतो, खाली जातो पाणी एवढा. बघा काजूला मोहर बघा किती आहे. आहेत काय रे? बघूया आता आपल्याला जाम भेटतात का पहिले. जाम नाही आहेत, हे बघा छोटे छोटे भरपूर आहेत. वरती पण नाही आहेत. खराब झालंय ना जाम आहेच नाही. धावलं आणि काय फायदा तुमचा? मे महिन्यात पण आम्हाला किती भेटले बघा. खाल्लेले आहेत, माकडं खाऊन टाकतात. अरे इथला पाणीच बंद झाला. बघा इकडे येतोय पाणी, इथून मुरला आहे, इथे पाणी मुरतं येऊन. हे बघा हे पुढे व्यवसाय पूर्ण, आणि त्या साईडला ढगामध्ये बाहेर पडतो. काय रे आहे? मे महिन्याची व्हिडिओ नसेल बघितली तर डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो लिंक त्याची, जाऊन बघा. त्या व्हिडिओमध्ये जाम कशा प्रकारे असतात आता इथे दाखवायला तुम्हाला आहेत नाही तेवढे मोठे. हात ते सर्व कच्चे आहेत, वरती आहेत ते पण छोटे छोटे. नाही काय रे भेटला तो, पडला तो.
मग काय हे छोटे छोटेच आहेत ते बघा तिथे फुलं आहेत. याच्या अगोदर पण एक अजून एक व्हिडिओ केलेली मी सर्वात पहिली. त्या व्हिडिओमध्ये पण जिग्नेस होता. जिग्नेस इकडे पण फुलं अजून होतील. केलटी ठेवत नाही त्याच्यामुळे भेटत नाही. इकडे कोणी येणं जाणं नसतं माणसांचं जास्त, त्याच्यामुळे ते खाऊन टाकतात. नाही जिग्नेस मित्रांनो ते बघा काहीतरी करतायत. हे काय करताव रे? भेटला का एकतरी? आण दाखवायला आण. बघूया भेटलाय काय का फसवत आहेत मला. बिनांगड्याचा आहे का? हाय हिरवा आहे का बेडू काय बघ. मी तर मारील तोंडा उडी. दाखवू दे काय आणलं बघू दे. चांगला बसले गडी काय गणपतीच्या हा बघा. अरे ते आंगड बिंगड नाही त्याला थांब थांब जरा. तर पाहू शकता बघा खेकडा भेटला एक. अरे गेला भाजून का घरात सोडून काय करणार? थांब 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 दाखवू दे. बघा बिनांगड्याचा किरवा या. बिनांगड्याचा किरवा. हे जिग्नेश राहू डोला मारतोय. बघा याला किती असतात माहिती आहे काय आंगड्या ह्या बारीक बारीक. इकडे 4 आणि इकडे 4 असतात ना रे. हे बघा इथं पण आता किरवीस शोधतायत. खेकडी खेकडी तुमच्याकडे काय कायच्या गावांकडे कुर्ल्या बोलतात ना रे. कुर्ल्या खेकडी वाकडी तिकडी काय बोलशी होते त्यांना पण खेकडीच बोलतात. त्यांना काय आता अलग नाव ठेवू काय तो चिंबोरी. ती खेकडीच. चिंबोरी बिंबोरी काय नाही खेकडीच. नाव अलग रंग पण अलग अलग नाही रे त्यांचं. हिरवा एक बघा बुडशील बिडशील पाय सरकला तर. वावी जातोय आता गुरास घेऊन. मित्रांनो खार बघा किती पडले. दव दव. ए तेजस लवकर ये. अरे तिकडे हो की एकटाच एकटाच ह्याला घेऊन गेलेला. त्या दोघांना बोलव रे. किती दिवसांनी दिसतोय. हा कुणाची? ओके हा हा चले बाबू. ती पुढे गेली. तर मित्रांनो तो बघा कवल टाकलेला आहे तिथे तर पेटवण्यासाठी. खार बघा किती पडली. चले चल ते 4 जण गेले पुढं. 3 जणात पाठी आहेत. याला घेऊन या दोघांनी. पाठीत थांबा गेल तो. अरे सोना अगं चल. तेजस हे बघ 1 2 3 4 5 6 आहेत. 6 नाही 4 2 7 आहेत. 3 7 झाले. 4 2 आणि 1 तो 7 झाले.
गेले गेले जाता पाणी प्यायला. अरे जाण हे गोकुल खाली उतार चालले तिकडून उतार खाली उतार. तर मित्रांनो तुम्ही काल बघितलंच असाल म्हणजे आज दुसरा दिवस आहे. तर पूर्ण आम्हाला काल जाता नाही आलं जरा प्रॉब्लेम झालं गोटणीवरून तिकडून जाताना नाही आलं म्हणून आज सकाळी इकडे मुलं पूर्ण दुसऱ्या दिवशी आपण व्हिडिओ कंटिन्यूच ठेवू. तर आज आम्ही आलो गुरा लावायला. गुरं तिकडे लावली तिथून ती वरती गेली इकडे नाही आली आली आज. बघा दोघंजण पाठीकडून आज कोण कोण आहे आज तेजस आणि शिरी. तर काल आम्हाला करवंद आणायला जायचं होतं पण नाही गेलो. आज पण नाही जायला भेटणार. आम्हाला जाऊ दे इथून वरती. हे तुम्ही येशील ना रे. खार बघा किती पडलंय. खार म्हणजे दव एवढी पडले ना पूर्ण गवत ओलं झाले नाही रे पावसासारखं. त्या साईडला बघा दिसतच नाही काय पूर्ण पाठीमागं बघा. तर बघा तिकडे थंब आहे आमचा तिकडचा काहीच दिसत नाही. जबरदस्त एकदम पावसाळा असं पावसाळ्यामध्ये धुकं पडलं ना एकदम हिरवं हिरवं असं गवत त्यावेळी जबरदस्त दिसतं नाही रे. पावसाळ्यामध्ये एकदम निसर्ग भारी दिसतं. आणि मित्रांनो यंदा शेत काय सोडलेलं आहे म्हणजे करायचंच नाही यंदा सांगता पप्पा बोलत आहेत. यंदा काय माहिती इकडे मग काय भेंडी मिंडी लावतील काय मला माहित नाही. बांधता येतो का बांधता येतं मग सेसरच मारायची आहे. वळली की सुटली पाहिजे काय ह्या काय ह्या बॅचक्या घेऊन कुठं चाललो. चल चल आता इकडून जायचं आहे आम्हाला बोरी खाली. पोरं सर्व सकाळ सकाळी गेली शाळेत. आज सकाळची शाळा आहे काय माहिती काय आहे तो सोमवार आहे आज. तर मित्रांनो इकडं आपण करणार नाही आहेत. आपण नाही करणार आता कोण सर्व गावाकडे करणार आहेत. आज ती बघा पूर्ण धुकं भरलं इकडं पडलंय. त्या साईडून इकडची साईडचा दिसत नसेल इकडून त्या साईडचा दिसत नाही. ते बघा पूर्ण त्या साईडला कातल आमचा इकडे इकडे आंबोडीच्या साईडचा आणि तो तिकडे सावरी फाटा तिकडे मानमुडी. चला रे लवकर बोरीवर. काय बोलते रे हा. तर मित्रांनो बोरीवर पोचलो आता आम्ही. नको रे बघा खार भरपूर पडले. तुम्हाला माहिती आहे खार म्हणजे दव. एवढं गवत ओलं आहे ना बोरं पडलीत खाली. ए पडशील रे बाबा. तेजा इकडे पडलीत बघ. पिशात पिशात कशी टिपशील. बघा मित्रांनो बोर बघा. हो बोरीला फटक्यात हलवशील. बोलायच्या बाता बघा. हो तू चढशील म्हणजे बघायला नको. ऑलरेडी मी टिपली अर्धी. वर कशी टिपोई वर काढतात बोर. काय तेजस तू पण असा करतोस ना.
ही पडलेली दिसली ना तुला पडलेली बघ किस्सा बोललाय मग जमव. तुला बघू दे तुला खायची असतात मग काय करायचं बरं त्यात ठेवायची असतात होय काय खायची पण असतात आम्हाला माहितीच नव्हतं सांगितलंच बरा झाला. बाबा किती इकडे वाईट तुला माका बोरा नको. अरे गप बस. तू उतर खाली. काय रे भांटाव कशाला काय किती दाखवली दाखव किती जमवलीस ती मापत बोरा आहेत पोरानी माप बोरा जमवलं. हा चांगली चांगली आहेत ती जमवते मी. काय काय सुकलेली पण आहे तरी खाली पडलेली आणि त्यांना काय काय ना बोरांना भुक्क पडलीत अशी किडे असतील त्याच्यातमध्ये त्यामध्ये म्हणजे मग जमव ना तू. मना नको कुणाला तू मला देशील बोरा वाटत फसव्या. चांगली चांगली हत्ती जमवायची आहेत. चांगला नाही ते दोन्ही हा पण चांगला आहे. चला रे बस झाली. कुठे जरा बस झाली कशाला. चले दीदीला द्यायचे दाखव रे दोघांना किती भेटली. इथं थांब दाखव बोरा किती भेटली ती. मला एक किस्सा भेटला. एक किस्सा म्हणजे थोडासा जमवली ना बाकीची मी ठेवली. तुझी दाखव रे. माप भेटली बोरा शिरीला. दोन दे दोनच घेतली ती बघ. बायल्या हो रे ठेव ठेव ह्याच्या गावात कंजाल. तर मित्रांनो आता बोरं भेटलीत आम्हाला तुम्ही बघितलीच असाल. आम्ही काय मी चढलोच नाही बोरीवर हा चढलेला शिरी. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुला काय बोलायचं आहे का रे तेजस. आणि बेल आयकॉन ऑन करा जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तुमचा बर्थडे करा. तुमचा बर्थडे केला
काय बोलेल तर त्याला समजत नाही. तर मित्रांनो अशा नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय. तुला टाटा करायचा आहे काय? बाय बाय टाटा बाय. लाईक करा, शेअर करा. चला आता.